नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. वर्ग 6वा विषय गणिताच्या इंग्रजी मीडियम सराव संच 10च्या भाग 3 मध्ये आता आपण भेटतोय. यामध्ये आपण तिसरा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत, तो म्हणजे तर यामध्ये आता हे आपल्याला थेरॉटिकल क्वेश्चन्स आहेत आणि सोल्युशन्स मागच्या प्रमाणेच मॅथमॅटिकल आपलं असणार आहे. मग आता इथे काय म्हटलेलं आहे आपल्याला, सुयशनी किती घेतले 2.5 kg ऑफ शुगर घेतले आणि आशिषने 3.5 kg ऑफ शुगर घेतले. मग दोघांनीही मिळून किती घेतले? जर शुगरला 32 रुपये म्हणजे 32 रुपये एका किलो साठी जर लागतायत, तर दोघांनी पण शुगर जे आहे त्याची किंमत, घेतलेल्या शुगरची किंमत किती, असा हा प्रश्न आहे. मग आता सगळ्यात आधी आपल्याला हे फाइंड करायचं आहे. लिहून घेऊया जे जे आपल्याला क्वेश्चन मध्ये दिलेलं आहे. तर शुगर बॉट बाय यश इज 2.5 kg, बरोबर. आणि शुगर बॉट बाय आशिष किती 3.5 kg. दोघांनी पण किती घेतले? 2.5 आणि 3.5 घेतले, बरोबर. मग जर दोघांनी सोबत घेतलेल्या, आधी आपल्याला दोघांची पण ऍडिशन करावी लागेल, कारण किंमत आपल्याला दोघांची पण सारखी काढायची आहे. त्यामुळे दोघांची ऍडिशन टुगेदर दे बॉट, दोघांनी पण किती घेतले सोबत सोबत, तर 2.5 प्लस 3.5. याला जर आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला भेटणार 2 into 2 plus 1 divided by 2 plus 3 into 2 plus 1 divided by 2. मग आता 4 plus 1 divided by 2 plus 6 plus 1 divided by 2 हे आपलं सोल्युशन येणार. त्याला जर मी सॉल्व्ह केलं तर मला भेटणार 5/7 divided by 2. उत्तराला आपलं 12/2 म्हणजेच 6 kg हे दोघांनी मिळून घेतलेलं आहे. आता 1 kg कॉस्ट ऑफ शुगर 1 kg, कॉस्ट ऑफ शुगर 1 kg आहे आपल्याकडे, राईट. कॉस्ट ऑफ शुगर 1 kg आहे, तर ती किती आहे? 32 रुपीज. 32 रुपीज म्हणजेच आपल्याला या 6 किलो साठी हे 32 रुपीज करता करता टोटल किती होतील ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच मल्टिप्लिकेशन, टोटल कॉस्ट आपल्याला काढायची आहे 6 kg ची. तर 6 kg ची शुगर किती होणार? 32 into 6 म्हणजेच 192 रुपीज. तर आपली टोटल किंमत झाली 192 रुपीज. म्हणजेच आपण म्हणणार की ते बॉट 6 kg शुगर ऑल टुगेदर अँड द टोटल मनी स्पेंट शुगर इज 192 रुपीज. ओके, पुढच्या प्रश्नाकडे. यामध्ये काय म्हटलंय, आराधना ग्रोज पोटॅटोज इन 2/5 पार्ट ऑफ हर गार्डन. तिचं एक गार्डन आहे, ओके. त्या गार्डनच्या 2/5 पार्ट तिने पोटॅटोजनी लावलेला आहे. ओके, 2/5 पार्ट म्हणजे हा 2/5 झाला आपला. आता ग्रीन्स इन 1/3 पार्ट, आणि 1/3 पार्ट मध्ये तिने काय लावलंय? ग्रीन्स लावलेलं आहे. इथे पोटॅटोज लावलेले आहेत, ओके. आणि ब्रिंजल्स इन द रिमेनिंग पार्ट, म्हणजे हा जो उरलेला पार्ट आहे तो ब्रिंजल्स आहे, ओके. पण आता तो आपल्याला माहिती नाही तो किती आहे, ओके. सो आपल्याला या पार्टचे काय फ्रॅक्शन होत आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचं, ओके. मग आता कसं सॉल्व्ह करायचा हा प्रश्न, तर पार्ट ऑफ गार्डन ऑक्युपाइड बाय पोटॅटोज इज 2/5, बरोबर आहे. आपल्याला सांगितलेलं आहे 2/5. त्यानंतर ग्रीननी किती केलेला आहे पार्ट, म्हणजे हा पार्ट आपल्याला फाइंड आउट करायचा आता, ओके. तर हा किती दिलेला आहे आपल्याला? 1/3. तर मग 1/3. मग आता ब्रिंजल उरलेल्या पार्टमध्ये टाकलेला आहे, म्हणजे ब्रिंजल कोणत्या पार्टात? त्या पार्टात आहे जो उरलेला आहे. तर मग काय होईल, तर आपल्याला आधी शेतातला हा आणि हा हे दोन्ही पार्ट काय करायचे आहेत? ऍड करायचे. हे दोन्ही पार्ट ऍड करायचे आहेत आणि एकूण असलेल्या प्लांट मधून हा पार्ट आपल्याला मायनस करावा लागेल, बरोबर. म्हणजेच एंटायर गार्डन आपण एका बाजूला ठेवूया, संपूर्ण गार्डन, बरोबर. त्यानंतर त्यामध्ये असलेला
पोटॅटोचा पार्ट अधिक ग्रीन्सचा पार्ट अधिक ब्रिंजल्सचा पार्ट असा आपल्याला याचे भाग लिहायचे आहेत. त्यातला आपल्याला हा माहिती आहे, हा माहिती आहे, हा आपल्याला नाही माहिती, आणि हा आपण 1 कन्सिडर करतोय, राईट. कारण की हा जेवढाही इथे क्षेत्र असेल त्याच्या 1/3 किंवा 2/5 किंवा 1/5 हा जो पार्ट आपल्याला दिलेला आहे हा आपण कशातून घेतोय, 1 मधून घेतोय. ओके, म्हणजे याला 1 कन्सिडर केलं आणि या व्हॅल्यूज आपण इथे पुट करूया. पी ची व्हॅल्यू काय, 2/5. ओके, आणि जी ची व्हॅल्यू काय आहे, तर 1/3, राईट. उरला कोण, बी. मग आता हे आन्सर कसं येणार, तर 2/3 आणि 1/3. ओके, आता इथे लक्ष द्या. ओके, तर हा जो आपला 1 इक्वल्स टू 2/5 प्लस 1/3 प्लस क्वेश्चन मार्क, हा असा पार्ट जो आहे याला आपण आता क्वेश्चन मार्क एका बाजूला आणि उरलेलं एका बाजूला, म्हणजे 1 मायनस 2/5 प्लस 1/3 असा आपला आन्सर आहे. ओके, यावरून आपल्याला आता उत्तर भेटणार आहे आपल्याला. सो 1 मायनस 2 into 3 divided by 5 into 3 plus 1 into 5 divided by 3 into 5. मग आपल्याला काय भेटणार, सो वी विल गेट 1 minus 6 plus 5 upon 15. तर हे सॉल्व जर मी केलं तर मला भेटेल 1 minus 11/15, म्हणजेच याचं मल्टिप्लिकेशन आता याच्यासोबत 15 minus 11/15, याचं उत्तर येणार 15 मधून 11 गेले 4 उरले, म्हणजे 4/15. तर आपल्याला 4/15 ऑफ प्लॉट मध्ये काय उगवले आहेत, आपण ब्रिंजल्स उगवलेले आहेत. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन. लास्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर संदीपकडे काय आहे, संदीपने काय केलंय, तो पाणी भरतोय. ओके, एका एम्प्टी टँक मध्ये, राईट. त्यातली किती टँक त्यांनी भरली, तर 4/7 इतकी टँक भरली. त्यानंतर रमाकांताला, रमाकांतनी त्या टँकच्या 1/4 पेक्षा जास्त पार्ट 1/4 एवढा पार्ट त्यांनी भरायला सुरुवात केली. त्यानंतर उमेश आला, उमेशने त्याचा 3/14 पार्ट, त्या टँकचा 3/14 पार्ट जो आहे तो 3/14 पार्टचं जे पाणी आहे ते पाणी त्यांनी गार्डन मध्ये पाणी झाडांना पाणी टाकायला घेऊन घेतलं. आता आपल्याला इथे टँक जी आहे ती सांगितलेली आहे 560 लिटर, म्हणजे आपल्याकडे ही टँक आहे. ओके, या टँक मध्ये आपल्याला 4/7 इतका पार्ट हा कोणी भरला, संदीपनी भरला. त्यानंतर रमाकांतनी 1/4 हा पार्ट भरला. ओके, आता हा जो काही पार्ट आहे हा पूर्ण पार्ट आपला या टोटल पार्टच्या 3/14 पार्ट जो आहे तो गार्डन साठी, म्हणजे झाडांना पाणी देण्यासाठी कोणी वापरला, उमेशने वापरले. ओके, याची टोटल कॅपॅसिटी आहे 560 लिटर्सची. किती कॅपॅसिटी आहे याची, 560 लिटर्सची कॅपॅसिटी आहे. तर मग आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे की हाऊ मेनी लिटर्स ऑफ वॉटर विल बी लेफ्ट इन द टँक. मग आता टँक मध्ये किती पाणी उरलेलं असेल. ओके, तर आय होप की तुम्हाला हा प्रश्न लक्षात आलेला असेल. मग आता आपल्याला माहिती आहे की संदीपने 4/7 भरलेला आहे, त्यानंतर रमाकांतने 1/4 भरलेला आहे. ओके, मग दोघांनी मिळून भरलेलं म्हणजे पार्ट ऑफ टँक फिल्ड बाय बोथ है ना, टुगेदर मध्ये त्यांनी किती केलंय, 4/7 प्लस 1/4. ओके, याला जर आपण सॉल्व्ह केलं तर डिनॉमिनेटर सेम नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना सेम करून घ्यावं लागेल. 7 into 4 आणि इकडे असेल 4 into 7, इकडे 4 into 4 आणि इकडे 1 into 7. ओके, मग 16 divided by 28 plus 7 divided by 28 हे आपलं उत्तर येतं. त्याचा आन्सर 16 plus 7 divided by 28 म्हणजे 23 divided by 28 हे आपलं उत्तर येईल.
ओके, याला आता हे सोबत मिळलेला पार्ट म्हणजे सोबत भरलेला हा पार्ट आहे आपला 23/8. 23/28 हा आपला सोबत भरलेला. आता उमेश आला, उमेशने 3/14 म्हणजे या पाण्याच्या 3/14 पार्ट त्यांनी खर्च केला. तर मग आता यामधून ही संख्या भरलेली होती, यातून काहीतरी खर्च झालेला आहे. किती खर्च झालाय? 3/4. म्हणून इथे येईल 23/28 मायनस 3/14. किती येईल इथे? ओके, मग आता याला आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. तर याला कसं सॉल्व्ह करणार? आपण आलोय 23/28 मायनस 3/14 इथपर्यंत. म्हणून याला जर मी सॉल्व्ह केलं तर मला भेटणार 23/28 मायनस 3 into 2 divided by 14 into 2. मग आता 23/28 मायनस 6/28 हे आपल्याला भेटणार आहे ना. 3 2 जा 6 आणि 14 2 जा 28. तर डिनॉमिनेटर आता सेम आहे, त्यामुळे डिनॉमिनेटर लिहून घेऊया. मग त्यानंतर 23 मायनस 6 हे आपल्याला भेटेल. याला सॉल्व्ह केलं तर 17/28 एवढा पार्ट आपल्याला सापडतोय. तर हा पार्ट आता टँक मध्ये शिल्लक आहे. ओके, हा पार्ट आपला टँक मध्ये शिल्लक आहे. मग आपल्याला माहिती आहे की 560 लिटर्स ही टँकची कॅपॅसिटी. त्या टँक मध्ये 17/28 into 560 जर आपण केले तर आपल्याला भेटणार 340 लिटर्स. 340 लिटर्स हे आपला आन्सर आहे. ओके, आय होप की तुम्हाला तीनही प्रश्न व्यवस्थित समजले असतील. जितक्यांदा आपल्याला ते रिवाइज करायचे असतील तितक्यांदा आपण व्हिडिओमध्ये परत रिटर्न जाऊन व्हिडिओ पाहू शकता. आणि जर यासारखे आणखी परत आपल्याला व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.